हॅलो एव्हरीवन, रुचकर मेजवानी विथ सोनाली टिफिन स्पेशल मध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या ऑल टाइम फेवरेट मॅगीला आज मी एक एकदम वेगळा ट्विस्ट देणार आहे जे तुमच्या मुलांना डेफिनेटली आवडेल. तर चला बनवूया मॅगी कटलेट्स. सगळ्यात आधी मी मॅगी नूडल्स कुक करून घेणार आहे. तर मी पाणी घेतलेलं आहे साधारण 1.5 कप आणि हे एक मॅगीचं पॅकेट आहे ते मी घालणार आहे. आपल्याला ही मॅगी संपूर्ण कुक करायची आहे, म्हणजे त्यातलं पाणी ड्राय होईपर्यंत आपल्याला कुक करायची आहे. आपल्या नूडल्स मधलं पाणी सगळं झिरपलं आहे आणि या छान ड्राय झाल्या आहेत. आता या आपण बाजूला ठेवूया आणि व्हाईट सॉस बनवायला घेऊया, पण तो आपल्याला खूप थिक बनवायचा आहे. तर सुरुवात करूया 2 टेबलस्पून बटर. पॅन मी गरम केलेला आहे. पॅन आपल्याला लो हीट वरच ठेवायचा आहे. आता आपण घालूया यात मैदा. हा मी 2 टेबलस्पून घेतलेला आहे. मिक्स करून घेऊया. आता यात आपल्याला घालायचं आहे दूध. हे उकळून थंड केलेलं दूध आहे. आपल्याला 3/4 कप हे दूध घालायचं आहे आणि हे मिक्स करत ठेवायचंय. थिक करायचंय आपल्याला. हे इतकं थिक झालं पाहिजे. आता यात आपण बाकीचे इन्ग्रेडियंट्स घालूया. हा मी पर्पल कॅबेज म्हणजे पर्पल कोबी जो असतो तो घेतला आहे थोडा कलर आणायला. तर हा मी 3/4 कप घेतला आहे, तो घालूया. तुम्ही यात नॉर्मल कॅबेज किंवा कोबी जो रेग्युलर येतो तोही वापरू शकता. आता यात आपण घालूया फरसबी. ही पण 3/4 कप आहे आणि 3/4 कप किसलेलं गाजर. तर हे थोडं मिक्स करून घेऊया आपण. आता यात घालूया आपण पेपर पावडर, काळी मिरीची पावडर, जी 1/2 टीस्पून मी घेतली आहे. 1 टीस्पून रेड चिली फ्लेक्स घेतलेले आहेत मी. ह्याला थोडं हेल्दी बनवायला मी घेतली आहे काजू पावडर. ही मी 2 टेबलस्पून घेतली आहे. नेक्स्ट जाणार आहे 2 टेबलस्पून ब्रेड क्रम्स आणि मीठ मी 1 टीस्पून घेते आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही जास्ती घालू शकता. हे सर्व आपण परत एकदा मिक्स करून घेऊया. आता यात आपण घालूया नूडल्स. पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊया. हे सर्व मिक्स झालं ना का आपल्याला हे गार करायला ठेवून द्यायचंय, कारण त्याच्यानंतर आपल्याला ह्याचे कटलेट्स बनवायचे आहे. आता हे मिक्स झाले आहे. हे आपण गार करायला ठेवून देऊया. हे मिक्सचर आता गार झालेलं आहे, तर ह्याचे आपण कटलेट बनवून घेऊया. हे कटलेट्स आपण शॅलो फ्राय करणार आहोत. मी पॅन गरम केला आहे. आता तेल घालूया. तेल तापलेलं आहे, तर आपण कटलेट्स फ्राय करायला सुरू करूया. आता हे आपण फ्लिप करून घेऊया. एका साइडने छान झाले आहेत, कलर मस्त आला आहे. आता हे कटलेट्स आपण काढून घेऊया. दोन्ही बाजूनी एकदम छान कलर आला आहे आणि मस्त क्रिस्प झाले आहेत. हे असले चमचमीत कटलेट्स ना मुलांना खूप आवडतात. कटलेट्स थोडे थंड केले ना टिफिन मध्ये जायला रेडी. अशा सोप्या रेसिपीजसाठी सबस्क्राईब करायचं आहे रुचकर मेजवानीला.